ये लाल था ना, इतना गंदा कैसे गया होगा?
लावलं मग त्याला तिथंच थांबवलं. तिथं बघितलं पलीकडच्या साईडला गेलो हायवेला तिकडं पलीकडनं बॅकला बॅकला बघितलं पहिलं फ्रंटला बी घेतलं. माहिती आहे मला नेहमी जातो त्याला घ्यायला जायचंय. आता साईड तिथंच आहे कल्याण भेळ आहे ना ते पुढे गेलं आणि का तुम्ही अरे कल्याण भेळच्या समोरच पार्किंग आहे. कल्याण बेच्या समोर हे काय म्हणतात एक डोसावाला आहे समोर तिथं थांबला ना तो येतोय. चल चल नंबर घे ना माझ्याकडे मोबाईल असला असेल तुला पण ठीक लाव. आहे तुझा कल्याण अरे बाबा चल कॉल करतो त्याला तो खाली कर पहिले. असं